तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश गुरव तुमचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आता आपण जात आहोत ओनीला जातोय आपण। आता काय नाही काय सामान पण आणायचं आहे आणि बाईक पण धुवायची आहे, वॉश करायची आहे। तर तिथे सर्व्हिस सेंटर आहे वॉशिंगचं, तिथे टाकूया आपण। आणि बाईक 2 महिने उभी होती तर इंजिन ऑइल पण आपल्याला चेंज करायचं आहे। कुठे भेटेल तर बघूया आपण तिकडे। चल बस बस। शेरलिंग मोंटा आहे, एक प्रकारचं रेसॉर्ट आहे। तर आतमध्ये खूप सुंदर आहे। हा आपला ओझर आणि तिवऱ्याचा फाटा इथून कुठला आहे मित्रांनो। आपण गोरुलेवाडीची इथं पोचलेलो आहे, गोरुलेवाडी। आणि एक मिनिट आणि मित्रांनो, आपण आता आपला प्लॅन चेंज झाला आहे। ओणीला तर आपण चाललो आहे आणि आता आपण सवतकड्यावरती चाललो आहे। आता ओणीला आलो आहे तर सवतकडा इथून जवळ आहे चुनाकोलवनला, तर आपण सवतकड्याला चाललो आहे। आता मार तू किक मार। राम्या इथलं पेट्रोल संपलं तुमच्या। थांब थोडा वेळ थांब आणि चालू कर। हा ना, पेट्रोल संपलेलं आहे। तर मित्रांनो, आपण NH66 हायवेला पोचलो आहे, मुंबई गोवा हायवे। आणि आपल्याला आता सवतकड्याला जायचं, तर आपण सवतकड्याला चाललो आहे। आणि त्यानंतर आपण तिकडून आल्याच्या नंतर आपण ओणीला जाणार। मित्रांनो, बघू शकता तुम्ही हायवेच्या बाजूचं काम चालू आहे, हायवेच्या साईडचं। बघा, हायवेच्या साईडचं काम चालू आहे। तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे तिथे। आणि सवतकड्याचा जो रस्ता आहे मेन, तो इथून आहे खाली जायचा। आणि रस्ता खूप खराब आहे, तर येता वेळी आलाच इकडे तर खूप सावकाश उतरा। आणि जर खूप मोठा पाऊस असेल तर कृपया करून नका येऊ त्या दिवशी, जर मोठा पाऊस असेल तर, कारण की पाण्याचा फोर्स पण खूप वाढतो तेव्हा।
चला तर आपण पुढे जाऊ. आणि मित्रांनो आपल्यासोबत साई आला. ए साईला घे घे सोबत घे. साईला खूप सांभाळून घेऊन जायचं आहे आपल्याला. धबधब्याचा आवाज पण खूप मोठा येतोय. इकडून छत्री घे रे. साई पहिल्यांदा आला ना तू इकडे. कसं वाटतंय तुला येऊन? तुला येऊन कसं वाटतंय? मस्त वाटतंय. मी आलेलो इकडे. तर मित्रांनो आपण सावतकडा धबधब्यावर पोचलो आहे. हा किती उंच आहे धबधबा. खूप वरतून पाणी येतं. तिकडे लहान लहान मुलं गरवत आहेत, मासे पकडत आहेत. मित्रांनो धबधबा किती मोठा आहे. तर मित्रांनो हा जो धबधबा आहे तो खूप मोठा आहे, खूपच मोठा आहे. मित्रांनो हा खूप उंच असा धबधबा आहे. मस्त आहे ना. तर मित्रांनो आपण सावतकड्यावर एन्जॉय करून आपलं झालं आहे.
आता आपल्याला परत वरती चढायचं आहे. जसं आपण खाली उतरलो तसंच आपल्याला वरती जायचं आहे. तर उतरता वेळी एवढं कठीण नव्हतं, पण आता चढता वेळी कठीण आहे. तर साई चढणार ना वरती? चढशील? साई हुशार आहे रे चढायला. हा साई काय एकदम कपडे बिपडे नवीन घालून आला आहे. ते गणपतीतून घालणार आहेस? दम लागला ना? पाय दुखत आहेत. उचलून घे रे बबलू याला. नको चढणार तरी पण ना? ताकद आहे. बॉडी दाखव, बॉडी दाखव. हा ये चल चल चल. हुशार आहे तसा. तू मस्ती बनले तशी करतो ना साई? मस्ती पण खूप करतोस ना? मित्रांनो, आपण वरती पोचलो आहे. साई पण मस्त चढला. साई चढला ना? दम लागला? लागला ना? थोडा दम लागला. हां, दम तर लागणारच, कारण की उंच आहे खूप. आणि असा हा प्लॅन नव्हता, पण आम्ही ओनीला येणार होतो. तर बबलू बोलला आता ओनीला जातो आहे तर सवतकड्यावर जाऊन येऊया. तर जवळच आहे ओणीवरून तसं बघायला गेलं. आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण कसं खाली जायचं उतरायचं इन्क्लूड खाली उतरायचं. आता रस्ता असा व्यवस्थित आहे उतरायचा. तर तुम्हाला यावंसं वाटेल तर नक्की या. पाऊस जर जास्त असेल तेव्हा नका येऊ, पण पाऊस जर नसेल त्या दिवशी या. आणि साईला एकदा विचारूया आपण, साईला कसं वाटलं. हे कसं वाटलं सांग? मस्त वाटलं. मस्त वाटलं फिरून? कसं वाटलं? मस्त मस्त ना एकदम. आणि बबलू तुला? भारी एन्जॉय केलेली आहे. आता आम्ही खूप थकलो आहे, तर आता आम्ही ओणीला चाललो आहे. तर ओणीला जाऊन बाईक पण वॉश करायची आपली. आणि धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. टेक केअर.